नमस्कार मित्रांनो, ट्रॅक इन टेक मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि जबरदस्त व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. Redmi Earbuds 3 Pro हा ह्याचं अनबॉक्सिंग आणि फर्स्ट इम्प्रेशन तुम्हाला देणार आहे. लक्षात ठेवा 3000 रुपये 2999 बॉक्सवरती 5999 प्राइस आहे, पण ह्याची जी प्राइस आहे ते 2999 आलेली आहे. जनरली आपण इयरबड्स जे असतात ते थोडे बजेट लेवलचे विचार करतो, पण नाही, हा 3000 म्हणजे मला नाही वाटत तेवढा बजेटचा आहे. बघूया, सगळं बघूया. जर का ऑडिओ वगैरे चांगला असेल इट माइट बी वर्थ इट, सो लेट्स चेक दॅट आउट. तसं जर व्हिडिओ का आवडत असेल लाईक करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात आधी बॉक्समध्ये छोटासाच बॉक्स आहे, जास्त काही येत नाही. एक्स्ट्रा इयर टिप्स येतात मित्रांनो, 2 येतात एक्स्ट्रा, आणि केस मिळते तुम्हाला, आणि त्याच्या आतमध्ये तुम्हाला मिळतात Redmi Earbuds Pro 3 नाही Earbuds 3 Pro. चला हे सगळं बाजूला ठेवूया. पिल शेप्ड आहे, व्यवस्थित राहतो, एका हाताने उघडता येतं, पण इट्स बेटर यू ओपन विथ 2 हँड्स. नाही, असं नाही उघडत. थोडा चीप फील देतो, दॅट इज फॉर शुअर. म्हणजे अगदी नॉर्मल प्लास्टिक वापरलंय असं वाटतं. हे काय हे बापरे, हे बा, हे असं काय काय तुमच्याबरोबर नक्की होणार. हे आहेत इयरबड्स. लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे आहेत ते फुल इन इयर आहेत, हाफ इन इयर नाही आहे. म्हणजे जे स्टेम असतो तो नाही आहे, ह्याला फुल कानात बसतात. ओव्हरऑल ठीकठाक आहे केस. स्टिकर्स काढून टाकूया. अरे बाप, एकदम चमकणारे आहेत, सो दॅट इज गुड. वेअर डिटेक्शन सेन्सर येतो इथं, आणि हे चार्जिंग पॉईंट्स वगैरे आहेत, आणि ह्याच्यामध्ये टच कंट्रोल सुद्धा आहे, सो दॅट इज गुड. आणि त्यासाठी फ्लॅट सर्फेस आहे, सो या दॅट इज गुड. ऐकणार आहे, म्युझिक ऐकणार आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला क्विकली सांगतो की ह्याची जी बॅटरी आहे, म्हणजे एकदा तुम्ही हे 100% चार्ज झाले बड्स, तर तुम्हाला 7 तासाचा प्लेबॅक टाईम मिळणार आहे. आणि जर का केस बरोबर बॅटरी कपॅसिटी बघितली गेली तर 30 तासाचा प्लेबॅक टाईम मिळेल, विच इज क्वाईट गुड. बरं, ह्याच्यामध्ये 3 कलर येतात. हा ब्लू, पिंक आणि व्हाईट सुद्धा येतो. केसवरचं सुद्धा स्टिकर काढतो, बिकॉज आय थिंक देर इज दॅट LED इंडिकेटर. ऑल राईट, व्यवस्थित बसतात का? येस, दे फिट परफेक्टली. आणि आतमध्ये जे फिनिश आहे ते थोडं रबराइज्ड वाटतं, विच आय थिंक इज क्वाईट गुड. चांगलं वाटतं हाताला. हे बघा, पण बड्सचा एक प्रॉब्लेम आहे, इझिली काढता आले पाहिजेत. हे जर का मी असे काढायला गेलो तर ते हातात सुद्धा येत नाहीत. हे बघा, आय थिंक आय हॅव टू पुट माय हँड अँड पुट इट लाईक दिस. एकदा सवय लागली की ठीक आहे, पण तरी इट शुड हॅव बीन इझियर. बरं, चला आता म्युझिक ऐकूया. लेट्स वेअर देम. ओके, फिट. नाही पडणार नाही, चांगले फिट व्यवस्थित होतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि जनरली असे घालायचे असतात, हे बघा. सो इट गोज इनसाइड, नॉट द अदर वे राऊंड. लुक ॲट दिस. चला पेअर करून घेऊया पटकन. पेअरिंगसाठी एक बटन दिलेलं आहे, पण LED इंडिकेटर कुठं आहे? इथं आहे LED इंडिकेटर. हे बघा, छोटासा व्हाईट लाईट लागतो, सो हातातनं सटकण्याची सुद्धा भीती वाटते. ओके, बरं, पेअर झालेलं आहे. Redmi Earbuds 3 Pro. हे बघ, 100% बॅटरी. टाइम टू लिसन टू सम म्युझिक. इंटरेस्टिंग. बराच वेळ ऐकत होतो मी, वेगवेगळे गाणी ऐकले, इंग्लिश गाणी ऐकले, पॉप गाणी ऐकली, क्लासिकल ऐकलं, सगळं ऐकलं मी ह्याच्यावरती. आणि चांगले आहेत ओव्हरऑल. लाऊडनेसच्या बाबतीत सांगायचं झालं तर दे आर क्वाईट गुड. पण लक्षात ठेवा 3000 रुपयाचे आहेत. त्याप्रमाणे जर का सांगायला गेलं तर बेस थोडा मला कमी वाटला, नक्कीच कमी वाटला. वोकल्स चांगले आहेत, म्हणजे मिड टोन्स जे आहेत ते चांगले आहेत. हाईज तर एकदमच कमी वाटली मला, आय डोंट नो वाय, पण बेस ठीकठाक आहे, वोकल चांगले आहेत, आणि हाईज जे आहेत ते ओके आहेत. ओव्हरऑल मी म्हणेन साऊंड सिग्नेचर जी आहे ॲव्हरेजच म्हणेन मी. आय एक्सपेक्टेड अ लिटिल मोर. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, Xiaomiने आम्हाला सांगितलं नाही की किती MM ड्रायव्हर्स आहेत, पण ब्रीफिंगच्या वेळेला मला वाटतं 7.2 सांगितलेलं आहे. आय एम नॉट 100% शुअर. त्यामुळे थोडे छोटे ड्रायव्हर नक्की आहेत. जर का ड्रायव्हरचं साईज बघितलं तर त्या मानाने म्युझिक चांगलं आहे, पण ओव्हरऑल प्राईसच्या दृष्टीने बघितलं तर मी म्हणेन ॲव्हरेज आहेत. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, ह्याच्याबरोबर ॲप येत नाही. म्हणजे तुम्ही रिअलमीचे बड्स वगैरे घेतले तर त्याच्याबरोबर ॲप येतं, किंवा OnePlusचे जरी घेतले तरी त्याच्याबरोबर ॲप येतं. ह्याच्याबरोबर तुम्हाला ॲप मिळत नाही, जिथे तुम्ही बेसिकली कस्टमाइज काही करू शकता नाही, किंवा अपडेट वगैरे आला तर नाही. आता तुम्ही एकदा Redmiचे Earbuds Pro घेतले किंवा Earbuds 3 Pro घेतले की तुम्हाला तसेच मिळणार, जो साऊंड सिग्नेचर आहे तसंच राहणार. सो स्लाइटली ऑन द डिसअपॉइंटिंग साईड. पण 2-3 गोष्टी चांगल्या आहेत. वेअर डिटेक्शन आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही घालता किंवा काढता तेव्हा ऑटोमॅटिकली म्युझिक बंद होतं, तर ते चांगले आहे. टच कंट्रोल सुद्धा आहेत जे व्यवस्थित चालतात, नो प्रॉब्लेम्स देअर. बट लाईक आय सेड, यू कांट कस्टमाइज देम. एक गोष्ट चांगली आहे मित्रांनो, लेटेस्ट ब्लूटूथ 5.2 कनेक्टिव्हिटी येते, लगेच कनेक्ट वगैरे होतात. ॲब्सोल्युटली आम्हाला पेअर करण्यात काहीच प्रॉब्लेम आला नाही. आणि IPX4 सर्टिफिकेशन आहे, त्यामुळं थोडं पाणी वगैरे पडलं, पावसात वगैरे तुम्ही वापरलं तर यू शुड नॉट हॅव एनी प्रॉब्लेम्स.
आणि ह्याच्यामध्ये कोलकॉमची चिपसेट येते, त्यामुळं ॲप्टेक्स अडॅप्टिव्ह कोडेक जे आहे त्याचा सपोर्ट आहे. सो आय एक्सपेक्टेड साऊंडच्या बाबतीत सुद्धा ॲप्टेक्सचा सपोर्ट असल्यामुळे थोडं आय वॉज एक्सपेक्टिंग अ लिटिल मोर, पण थोडं अंडरवेल्मिंग झालं. पण लक्षात ठेवा, हे माझे फर्स्ट इम्प्रेशन्स आहेत. म्हणजे बरेचशी म्युझिक ऐकली मी, एक अर्धा तास ऐकत होतो, बट स्टील ओव्हरऑल डिसेंट आहेत. प्राईस थोडी कमी असते, म्हणजे 2-2.5 हजारापर्यंत जर का असते तर मी खरंच म्हटलं असतं दे आर एक्सलंट. पण 3,000 माझ्या हिशोबाने स्लाइटली ओव्हर प्राईस नक्की आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला काही प्रश्न असतील रेडमी इयरबड्स 3 प्रोच्या बाबतीत तर नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि काय असेल नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.